करूया भेंड्या सगळ्या। भेंड्याचं सगळं म्हणजे धबधबीत अशी भाजी आहे। आमगेल रेसिपी असा, कोंकणी रेसिपी असा, खूप टेस्टी लागते। वेगळंच कॉम्बिनेशन आहे। कसं करायचं चला बघूया। कढई घेतलेली आहे, छान गरम करायला ठेवलेली आहे। पहिला आपण वाटण काय काय लागतं ते बघूया। त्याच्यासाठी फार जास्त नाही, अगदी नावाला 1 चमचाभर तेल घालायचं आपल्याला आणि गॅस मोठा करू। तेल छान गरम होऊ दे। 1 पाव चमचा धणे, सुक्या मिरच्या, 4 ते 5, छान तिखट गोड असं हे सगळं तयार होतं। हे छान परतून घेऊया। याच्यात 1-2 मेथीदाणा घालू। 2 असं म्हणायची भाषा झाली, पण घालताना साधारण एवढे। हे छान परतून घ्यायचं। धणे पण छान भाजले गेले पाहिजे आणि मिरच्या सुद्धा। आता ह्याच्यामध्ये गॅस बंद करू आणि अगदी नावाला छोटा चमचा हळद, 1 वाटी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे आणि त्याच्यातच आपल्याला हे धणे, मिरच्या आणि हळद जे भाजलं होतं ते घालायचं आहे। आता हे सगळं थंड झाल्यावर मिक्सरमध्ये आपण काढून घेऊ। ह्याच्यामध्ये चिंचेचा खोड जवळपास 1 चमचाभर आणि आता हे मिक्सरमध्ये अगदी गंध मसाला वाटून घेऊ। चला, वाटण तर रेडी आहे। आता फोडणी कसं करायचं दाखवते। येस, हे इतकं छान गंध असं वाटण झालं पाहिजे। कढई गरम करायला ठेवली आहे। त्याच्यामध्ये पहिला थोडंसं 1-2 चमचे तेल घालूया। ते गरम होऊ दे। मस्तपैकी कढई आणि तेल गरम झालेलं आहे। वाटण रेडी आहे। आता फोडणी देऊया आणि ती कशी द्यायची ते बघूया। आता इथं मोहरी घालूया, थोडीशी मेथी इथं पण घालू फोडणीमध्ये आणि उडीद डाळ। अगदी नावाला विष्णूजींचा हिंग। बस, आता मस्तपैकी फोडणी बसलेली आहे। एक सांगायला विसरले, तेल मी इथं खोबरेल तेल घेतलंय। खोबरेल तेलची चव खूप छान येते, पण तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नॉर्मल तेल वापरलं तरी चालेल। आणि आता ही याच्यामध्ये भेंडी घालू। आता ह्या फोडणीतच आपल्याला ही भेंडी एखाद दुसरा मिनिट छान भाजून घ्यायची आहे आणि मग पुढची प्रोसेस करूया। आता 1 मिनिट झालेला आहे आणि आपली भेंडी जी आहे ती छान तळसली गेलेली आहे। आता काय करायचं, आपण हे जे वाटण आहे ते घ्यायचं, ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं। मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालू आणि हे छान आपण सगळं जे वाटण आहे ते काढून घेऊया। आता इथून पाणी पण घालून आणि हे सगळं आता एकजीव करू। तर ह्याच्यामध्ये अगदी नावाला 1 अर्धा लिंबू एवढं गुळाचा खडा टाकायचा आपल्याला आणि चवीपुरता मीठ आणि आता ही भेंडी ह्याच्यामध्ये छान एकजीव झाली पाहिजे। मस्तपैकी आपली भेंड्याचं सगळं रेडी। भेंड्या सगळ्या रेडी असा। मस्त होते ही भाजी। आमगेल रेसिपी असा। शीत म्हणजे भाताबरोबर खा किंवा चपाती बरोबर खा, अप्रतिम लागते। पण मला असं वाटतं की म्हणजे माझी पर्सनल चॉईस अशी आहे की डाळ भात आणि भेंड्याचं सगळं। नक्की करून बघा, आवडणार ह्याची मला गॅरंटी। आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मास्टर रेसिपीज।